आणि यानंतर एक ब्रेकिंग न्यूज आपल्यापर्यंत येते आहे ती बघूया. सरकारनं विशेष अधिवेशन बोलावताना विश्वासात घेतलं नाही असं म्हणत विरोधकांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आज महाविकास आघाडीची सुद्धा महत्वाची बैठक होती आहे. काँग्रेस कार्यालयात होत असलेल्या या बैठकीमध्ये महाविकास आघाडीच्या सगळ्या आमदारांना उपस्थित राहण्याच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. या संदर्भात कालसुद्धा विरोधकांची एक महत्वाची बैठक झाली. विशेष अधिवेशन बोलावताना सरकारनं कामकाज सल्लागार समितीची बैठक बोलावली नाही आणि त्यामुळं सरकार आम्हाला बोलण्याची संधी देणार की नाही असा सवाल विरोधकांनी आता उपस्थित केला आहे. आज आम्ही एकत्र बसलो होतो, उद्या अधिवेशन म्हटल्यावर एकत्र बसून काही गोष्टी तर चर्चा करावीच लागते, त्या पद्धतीनं चर्चा आमची झालेली आहे. कामकाज सल्लागार समितीचं काय बैठक यावेळी झालेली नाही, त्यामुळे आम्हाला अनेक गोष्टींचा संभ्रम आहे. ती समजून घेणं खरं म्हणजे आमचा हक्क आहे का आम्हाला माहिती असलं पाहिजे नाही, परंतु उद्या एकंदर जी कामकाज पत्रिका आली त्याच्यावर आम्ही चर्चा केली.